नाणेफेक BA फॅकल्टी नाणेफेक जिंकलेली आहे आणि त्यांनी ग्राउंड घेतलेलं आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करा, एकदा चेकअप करा त्यांना. आणि पहिलीच BA फॅकल्टी ओके आहेत का? BA फॅकल्टीचे खेळाडू आणि खेळ इथे स्टार्ट करायचा आहे. स्टार्ट. 11वी सायन्स चे कॅप्टन रेड करताना छोटी मूर्ती कीर्ती महान अशा प्रकारचे आपले कॅप्टन आणि करण कुवार रेड करताना आणि अशा प्रकारे दर्पण घाटकर हे रेड करताना एंट्री टाकताना चांगल्या प्रकारे असं प्रदर्शन करताना जिल्हास्तरीय खेळाडू आपले दर्पण घाटकर सार्थक 11वी सायन्स हे रेड करताना आणि अशा प्रकारे चांगल्या प्रकारे पकड झालेली आहे. चेअरअप करा रे जरा, टाळ्या वाजवा. आणि आपल्याला दुसरे पंच लागलेले आहे, बाद झालेले आहे. दुसरे पंच लाभलेले आपल्याला आयुष लाकडे. करण कुवार रेड करताना चांगल्या प्रकारे असे रेड करताना करण कुवार आणि अशा प्रकारे खेळ दाखवताना दोन्ही संघाचे खेळाडू उत्तम अशा प्रकारे खेळ दाखवताना खेळाडू वृत्ती दाखवताना दर्पण घाटकर रेड करताना आणि अशा प्रकारे 11वी सायन्सचा खेळाडू बाद केलेला आहे दर्पण घाटकर यांना. आणि अशा प्रकारे 1 पॉईंट BA फॅकल्टी यांना 1 पॉईंट. अकरावी सायन्स स्कोर रेट आहे 2 पॉईंट आणि BA फॅकल्टीचा स्कोर रेट आहे 11 पॉईंट. करण कुवार चांगल्या प्रकारे रेड करताना कॅप्टन करण कुवार 11वी सायन्स संघाचे कॅप्टन करण कुवार
चांगल्या प्रकारे रेड करताना आणि अशा प्रकारे रेड करत असताना नियोजनबद्ध पद्धतीने रेड करताना आणि त्यांना चेअरअप करताना मध्ये मॅडम हे चेअरअप करायला विद्यार्थ्यांनी रेड करताना राज डोरलेकर बघणाऱ्यांनी प्रेक्षकांनी ग्राउंडच्या बाहेर राहायचं आहे. प्रेक्षकांनी ग्राउंडच्या बाहेर राहायचं आहे. बी फॅकल्टी डिफेन्स करताना करण कुवार छोटा पॅकेज बडा धमाका अशा प्रकारे काम करताना आणि अशा प्रकारे करण छोटा पॅकेज आणि बडा धमाका केलेला आहे करण कुवार याने. एक चांगल्या प्रकारे रेड करताना करण कुवार यांनी खरंच आणि त्यानंतर आता राज डोरलेकर आंबेडकर रेड करताना बी फॅकल्टी डिफेन्समध्ये 11वी सायन्स संघाचे नेतृत्व करत आहेत. सायन्स उत्तम चांगल्या प्रकारे डिफेन्स करताना आणि मजबूत अशी पकड करताना करताना सौरभ तोस्कर यांची लास्ट रेड आहे या खेळातले म्हणजेच या हाफमधले आणि हे टाइम ऑफ झालेला आहे. टाइम ऑफ आणि आता ग्राउंड चेंज झालेलं आहे. 11वी सायन्स 8 पॉईंट आणि बी ए फॅकल्टी 14 पॉईंट. बी ए फॅकल्टी 14 पॉईंट आणि 11वी सायन्स यांचे 8 पॉईंट झालेले आहेत तिथे. पुढचा सामना हा खो खोचा होणार आहे आणि तो 11वी कॉमर्स आणि TY BCom यांच्यात होणार आहे. खो खोचा सामना ग्राउंडवरती जायचा आहे. TY BCom आणि 11वी कॉमर्स. 11वी कॉमर्स TY BCom. मुलगी श्रीपादा टेस्कर के बाद होता ना तो पण बाहेर आहे की पुढे होणारा सामना 11वी कॉमर्स आणि TY BCom. खो खोचा सामना होणार आहे पुढचा. मुलगी खो खो 11वी कॉमर्स आणि TY BCom त्यांनी ग्राउंडवरती उपस्थित राहायचं आहे. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. उत्तम प्रकारे करताना पकड करताना 11वी
सायन्स विद्यार्थी खरोखरच छोट्या कारण चांगल्या प्रकारे उत्तम अशा प्रकारे आपल्या खेळाचं प्रदर्शन करताना प्रकारे खेळाची दिशा बदलताना दिसते आपल्याला. उत्तम अशा चुरशीचा सामना इथे रंगत आहे. चुरशीचा सामना होताना 11वी सायन्स आणि BA फॅकल्टी दर्पण घाटकोळ जिल्हास्तरीय खेळाडू आपले रेड करताना आणि असं बघता आपण की दोन्ही संघांमध्ये चांगल्या प्रकारे चढाओढ होताना करण कुवार रेड करताना चांगल्या प्रकारे रेड करताना वेळेचं नियोजन त्याचबरोबर परंतु अपयश आलेलं आहे इथे करण कुवार यांना आणि अपयश आलेलं आहे करण कुवार आणि अशा प्रकारे दर्पण घाटकोळ त्यांची यशस्वी रेड झालेली आहे. 11वी सायन्स आणि BA फॅकल्टी चेअरअप करायचं आहे विद्यार्थ्यांनी. चांगल्या प्रकारे खेळ रंगताना राज दोर्लेकर चांगल्या प्रकारे रंगताना डुवार नाही आता पुढचे खेळ होणार आहे तो खो खोचा होणार आहे. 11वी कॉमर्स आणि TYB कॉम दोन्ही टीमने ग्राउंडवरती जायचं आहे. खो खोच्या 11वी कॉमर्स आणि TYB कॉम आणि 11वी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी खो खोच्या मैदानावरती जायचं आहे. त्याची नोंद घ्यायची आहे. 11वी कॉमर्स TYB कॉम खो खो नाणेफेकीसाठी जायचं आहे. 11वी कॉमर्स आणि TYB कॉम नाणेफेकीसाठी खो खोच्या ग्राउंडवरती जायचं आहे. नोंद घ्यायची याची कृपया. आणि प्रेक्षकांनी ग्राउंडच्या बाहेर जायचं आहे. छान चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे सर पॉइंट काय TYB कॉम आणि 11वी कॉमर्स खो खोच्या ग्राउंडवरती जायचं आहे. नाणेफेकचा संघ आहे सर. पॉइंट आहे 11वी सायन्स 17 पॉईंट आणि TYB BA 22 पॉईंट 17 22 आणि 17 BA फॅकल्टी 22 पॉईंट आणि 11वी सायन्स यांचे 17 पॉईंट आहेत. परंतु चांगल्या प्रकारे खेळ दाखवताना 11वी सायन्सचे विद्यार्थी 11वी कॉमर्स आणि TYB खेळाडूच्या ग्राउंडवरती जायचं आहे. प्रेक्षकांनी ग्राउंडच्या रेषेच्या बाहेर जायचं आहे. दोन्ही प्रेक्षकांनी ग्राउंडच्या बाहेर उभं राहायचं आहे. रेषेच्या बाहेर उभं राहायचं आहे प्रेक्षकांनी.
हॅलो चांगल्या प्रकारे खेळ असताना भरपूर घाटावर आपला खेळ दाखवताना आणि अशा प्रकारे कार्यक्रम चांगल्या प्रकारे हो BS 25 अकरावी सायन्स 20 हॅलो हॅलो शेवटचे काही सेकंद सुरू असताना 11वी सायन्स यांनी 20 पॉईंट्स अर्न केलेले आहेत आणि BA फॅकल्टीसाठी टोटल असतील 22 पॉईंट. आणि या दुसऱ्या सामन्याच्या अंतिम फेरीमध्ये आणि दुसऱ्या सामन्याचा अंतिम रिझल्ट हा BA फॅकल्टीच्या बाजूने लागलेले अभिनंदन. 6 पॉईंटच्या आघाडीनंतर या BA संघाने या दुसऱ्या सामन्यात आपली बाजी दर्शवली. यानंतर 11वी कॉमर्स आणि TY BCom या दोन्ही संघामध्ये खो खोचा सामना सुरू होतोय. इकडे चला खो खो